महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणावर ॲप्रेंटिसशिप करायला गेलेले विद्यार्थी चेन्नईला जवळपास 1400 आणि केरळला 450 असे जवळपास 1800च्या वर विद्यार्थी त्या ठिकाणी ॲप्रेंटिसशिपचे आढळलेले आहे. आता ज्या ठिकाणी ॲप्रेंटिसशिप करायला गेले त्यावेळेस त्यांना लॉकडाऊन झालेलं नव्हतं. आता ॲप्रेंटिसशिप संपल्यानंतर त्या ठिकाणी लॉकडाऊन झालं. आता त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला या ठिकाणी परत महाराष्ट्रामध्ये यायची परवानगी द्या. माझी राज्य सरकारला मी विनंती केलेली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना मी ट्विटद्वारे विनंती केलेली आहे की या सर्व विद्यार्थ्यांना आपल्याकडे आणण्यासाठी विशेष व्यवस्था कराव्या. जशा कोट्यामधून आपले विद्यार्थी आपण परत आणतो आहे किंवा अन्य राज्य त्या ठिकाणी तशा व्यवस्था करताय, तसं मद्रास आणि केरळच्या याद्या त्यांनी आपल्याकडे पाठवलेल्या आहे. या याद्या घेऊन त्यानुसार त्या विद्यार्थ्यांना जर आणलं तर आपल्या विद्यार्थ्यांना घरोघरी जाण्याची नीट व्यवस्था करता येईल.